हाय, मी प्रियंका. आज मी रात्री 10:30 वाजता निघाले गंगाखेडमधील ओमसाई गार्डनला साक्षीच्या हळदीसाठी, कारण आज हळद आणि उद्या लग्न असल्यामुळे हळदीला खूप लेट झाला. अवघ्या 10 मिनिटात मी ओमसाई गार्डनला पोहोचले. तिथे गेल्या गेल्या आजची ब्राईड साक्षी हिची आंघोळ आणि शूट सुरू होतं आणि सर्व वराडी छान आनंद घेत होते शूट बघण्याचा. गेल्या गेल्या सामान सेट केलं आणि जोपर्यंत माझी ब्राईड आंघोळ करून येते तोपर्यंत मी नवरदेव ऋषी दादा याचं बेसिक टचअप करून घेतलं आणि त्यालाही तयार व्हायला मदत केली. तर हा आहे साक्षीचा हळदीसाठी केलेला सिंपल लुक, कारण लेट झाल्यामुळे सगळ्यांची खूप घाई सुरू होती. अवघ्या 20 मिनिटात साक्षीला तयार करून पाठवलं आणि मग काय, त्यांनी हळद खूप छान एन्जॉय केली आणि मग मी व्हॅनिटी सॅनिटाईज आणि ब्रश क्लीन करून घरी जायला निघाले. तर असा होता आजचा माझा वर्क डे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.